काय मेल्या गण्या नानाचं एवढं मोठं केलं आणि ती अशी लपडी करत तुका गावातले काय म्हणतले रे हा मस्त म्हणतले आवची तो गवती जाऊन मान तोडून टाकी बदली लपडी करते तो भागीदार म्हणे चोरा चंचू नाही चंचू काढतले बाय पावसानं सगळा धुमाकूळ केलेला आहे. आमची इथे शूटिंग स्टॉप झालेली आहे. 40-50 हजार रुपयाचं नुकसान झालेलं आहे. कोण याला जबाबदार कोण? नमस्कार मंडळी, मागच्या 17 तारखेक आम्ही शूटिंग करू होतो. रॅप सॉंग आहे एक मस्तपैकी झिल बापूस आणि एक पोरग्या गोव्यातले सगळेजण रॅपर तर गोव्यातलं होता. तुम्ही मागच्या एका व्हिडिओत बघलाच असताना. तर आता आम्ही ते मागच्या टायमात 17 तारीख होती, आज 24 तारीख आहे म्हणजे नेक्स्ट सोमवार आणि त्या दिवशी आता आमका शूटिंग करूची आणि ते येतात सगळेजण. तर त्यांच्यासाठी जेवण सांगायच्यासाठी जाते हैसरच जवळपास. बाकी मेकअपवाले वगैरे इलेले आहेत. तर जबरदस्त विलॉग जातो. मागच्या टायमात तो विलॉग हे सरळ कट झालो कारण पुढला काय करू कत गावांग नाही कारण आवडातली एक व्यक्ती वारलेली तुमका बोललेले ना त्याच्यामुळे. आता जाते जेवणात विचारू जेवण करत काही विचारत आहे. सो हँग जाता आणि बंद जाता कॅमेरा ऑटोमॅटिक. हो कॅमेरा हो कशात शूट करूया याच्यातच करूया पण कशामुळे जाता कळांग नाही. सगळं ऑल ओके मा हो ऑल ओके. ह्याच्यासारखे वळवंटा दिल्यासारखे वाटत वळवंटा दिल्यासारखे काय म्हणतो गॅस महिन्याला शोकून कसा शेवटून नाही रे बाबा जातले तू हनुमान सलून आली उठता बसता हाव नाका ते चित्ता माका जेवणांक जाय पडटा व्हडली पोसता घरा बेकार दिसता म्हणून डेली लेक्चर पडटा तरी पाड पडो म्हणून बिंदास लायफ जगता सेलिब्रिटी म्हणून कुठल्यान वांगडा बसता हेंका तोंडार लोकांना फक्त फाटल्यान कासता माझ्या शब्दांच्या जरिया सोडटा पै बाण माझ्या शब्दांचे तीर यांच्या जखमेर लागता रड सांग लाईफ पाड पोडा हांगा पोडणारी मेल्या सगळे जाऊ चोरा तू म्हणटालो गोयान आपल्या तू फेमस असा कोण आता किती झाले ब्रो तुझा गो जात गो जात कसा वाटला मग मेकअप करून सवय झाली रे भारीच वाटतं. असा वाटला ओके असा वाटला थँक्यू त्याचा मेकअप त्या दिवशी केलं. गो सांचा घे टचअप करू मुंबईत नाही येते आता डायरेक्ट मुंबई मग चल भावाशी बाय बाय. लाईट घेतले मा लाईट ट्रायपॉड पोचल्यात काय फोन करा गो परत. माझ्याकडे स्पॉट बॉय नाही मी स्वतः स्पॉट बॉय ह्या दे धरू हनुमान जगती भाऊ आहे. हनुमान फुल सपोर्ट नंतर मला देतो हनुमान फुल सपोर्ट हनुमान छाती बायकडे तिकीट त्यांना खाल्या नाही ना थंड त्यांच्या होय होय बाय ह्याच्यात बाटली पाण्याची हे महिन्यात गवर बाबा हे थंड व्हायचं बरं साधा काय त्यांचं नाही अंगण मनाची बाटली हनुमान हनुमान जाती त्यातली घेऊया सोड नाही हनुमान गदा रवली गदा तुका कामगार आणलो हनुमान काय शोधत भरतो आम्ही ए ए काढू नको काढू नको काढून आणण्यात होता बाबा आणखी घाला बाबा तो पिढा घाला एक पिढा राव थोडी अंडरवेअर दिसते तिथे घेऊ नको. अंडरवेअर पण घे माचो. घेऊ नको अरे बाबा त्याचा ऐकू नका तू सुटलाय सुटलाय नाही एकच पुरे टकलेन बाद झालं काय होता होता महाभारत हा चला म्हणजे जेवपान करू जातो बरा चेष्टा का नाही हो अंग मास दुखला मा ते नाही नाही झोपायला बसले नाही मा घेऊन पेले कडे आतो एकदा खरंच मारले मी त्याला दार पुढला बघ गो मी ना हनुमान चला चला हो. ओके ओके बघ आमचे नारळ त्याच्यात नारळ येऊ मा बुचू रे होय
मेकअप गेलो दोड्या मार्गावर पसायच्या आधी याचा खाला मारते सून याचा खाला कुळकुळ त्याचं कुळकुळ झालं हो अरे ब्रो अगो छत्री दोर गो होय हो चढे राव होय. होय तू हांगा कित्याक घेतले बाई आबूत काय ते वांगडा राव मग तू अंग म्हणता रोडे छत्री दोर मग बाबा तुम्ही इथे या हा मी येते कसले ढग येतो कोयतो असा नाही हाती कोयतो जाऊ माझ्याकडे काय करू आता हा चल हनुमान यो तुझे टोपली धर आधी कमी करू पाणी हळू. दुसरी स्टार्ट यो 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 सांग कधी चल. बाबा ते बघा ते बघा ओरडा गण्या यो नाही नाही चल बाबा ते बघा गण्या यो बाबा हे ए बघा. गण्या आता बरोबर क्रेझी बाबा हे बघा ए गण्या बाबा हे बघा ए गण्या जो मोठं केलं आणि अशी ती लपडी करतोय होय असं मोठं एकदम मोठं आलं येजो मोठं आणखी मोठं होतं काय नाही गण्या नानाचं येजो मोठं केलं आणि ती अशी लपडी करत तुका गावातले काय म्हणतले रे मस्त म्हणतो हा मस्त म्हणतले आवची तो गवती जाऊन केले मस्त म्हणतले मान तोडून टाकी असली लपडी करते मान तोडून टाकी त्याचा भागीदार म्हणे चोरा चंचू नाही तो चंचू काढतले बाहेर चंचू तोडून टाकतलं चंचू बाबा स्टार्ट हा काय घेता तो कचरी घेता रेडी 1 2 3 स्टार्ट काय गण्या मेल्या हा तुका अजून ही लपडी करतोय ही काय मेरा गण्या तुझं नानाचं मोठं केलं अरे थँक्यू काय मेल्या गण्या नानाचं मोठं केलं लो घेतले रे घेतलं तुला सांगणार ना मोठं जर केलंय तुका मी हा जर शब्द नाही बोलतो आणि मोठं येतं मोठं का काय मेल्या गण्या नानाचं मोठं काय केलं मेला गण्या नानाचं तुझा लहानाचं एवढं मोठं गेलो आणि एवढं तोसली मोठं लफडी केलं. करता आता हो ना. काय गण्या मेल्या अरे तुका- नानाचं तुका एकदम मोठं केलो अरे काय मेल्या गण्या नानाचं एवढं मोठं तुका केलं एवढं कसं मुंबई मुंबई लपडी करतो तुका गावात काय म्हणतले रे हा पुरस्कार दिले पुरस्कार कसलं दिले पुरस्कार स्वर्गीय पटवणे पुरस्कार अरे मार खावतो पुरस्कार तू का आयो डन डन तिथे घेऊया आता काय म्हटलं म्हशी बस म्हण कुर्रा म्हण देसी बॉय म्हण दिशी बाय देसी बॉय दिसपर डाशी बाय दिशी पण हनुमान छाती हनुमान छाती छाती हनुमान छाती उतारली एवढी. आईचे नारळ होय फोडूचे हे ओमकार ती किती वाजले बघ बारा किती आले बघ टाइम किती तर मंडळीनो आता वाजलेले आहेत 139 139 आमका अर्धापर्यंत सगळा कव्हर करूचा असं जर टाइमपास त्यांना फोन लाय जेवणाक. जाना डिंपलाक झोपाक सांगले तोपर्यंत आम्ही येतो नंतर बहिणारा निघतात निघताला लाईक शेअर अँड तो डिंपल तो सर उतारलो हे ह्या काय पाठ करून ठेवलेला हे ह्यो डिंपल उतारलो तो बघ तो डिंपल त्याचं कोण नाही असं त्याचं कोण नाही असो बघ राहुला बघा हिरोईन व्हिडिओ कॉल हिरो ना त्या कोणची वाट बघता. सेल्फी घेता आम्ही सारखे राह ए भूत कशी राहा नका व्हिडिओ काढता होतो स्पिरिच्युअल यू नो कोण त्याचा आधार नाही आता राहुला कोण चल ए ब्रो हमागुम डाव झाला ना बाबा चल रेडी हा फेरा बाबा चल रेडी बाबा काय ते तू करता? कुठे थांबतो Fast. ब्रो व्हिडिओ बघ कसा चांगला येतो बघा बाबा हे तू भय दिसता पाठ घेता रे अरे बांधलेली अरे राग अजून पण आहे तोडल्यानंतर
चल बाबा रेडी चल गाय थांब खायचं बाबा काय थांबा हे घेऊन येतो. काय मेल्या गण्या तुका नानाचं येजो मोठं केलं आणि हीच ती अजून अशी लपडी करत मेल्या तुका काय गावून तुलो हा बापूच तुझो आता निवार गेला तर सांगतले कोणाल बापूच तुझो भिऊ हे आता बरं आहे सावळी आमर चल नाही पण ते चेंज जातलं मग आता तुम्ही ऍड करताल तो कसा जातला काय नाही जाऊ रे काय नाही करूया चल. फिल्टर कसा कधी एका वर्षात झाला का काय तर पहिल्या वर्षा काय कधी पावसामुळे इतकी पाठी रवलो नाही तर होयच पावसा बोल अजून लॉक खूप होत पावसात नुकसान कडे वरचे कोण कापी होतो हो बाळा ती कापी होती मगायची शेळीत होतो आम्ही शेळीत. कधी काची होती का मागे कोण तुझी बाहेर काय कोण बरी नव्हती ती बरी आम्हा आता वैपक झाली. अजून काय काय शिकपाणी बाकी शिक ह्या ना काय हा? हाडतो प्रॉब्लेम आहे हा हाडतो प्रॉब्लेम तर मंडळीनो आम्ही आता चाललो जोक कारण शूटिंग पूर्ण करूचा होता नंतर जोक जाऊचा होता पण आधीच आम्ही जातो. तर मंडळीनो आम्ही येलो आता गोट्याकडे जेवच्यासाठी सगळं शूटिंग पूर्ण करूंक नाही शूटिंग पूर्ण करूचा होता पण नंतर तर थेला अजून 40% बाकी आहे. वहिनीकडे जेवण वाढता तर आज सोमवार असल्यामुळे व्हेज येत नाही तर वहिनी काहीतरी एकदम झणझणीत काहीतरी करतरी असते बांगडा सुरमय पण आज झालं सोमवार. शाळेत 4-5 दिन पहिले दिया क्रेजी प्रथमेश किन्नळकर आहे घे घे जड झाला पोट जेल गुड गर्ल. जेवण बरं होतं कडवण मस्त केले मी काहीच खाल्लं नाही नाही खाल्लं भात नाही, नाही. सांडलाय, भात नाही भात खाल्लाय इतकं भात नाही भात खाल्लाय वाढलेला होता ते सगळं माका भात तो जेवकत नाही. भात सांडलाय ना त्यांनी. एकदम नॉनव्हेज माणूस आहे तो हे हरिंदा आणि तुझ्या डोळे दाखवतो हा आता गेम कळलो. कोंबडी तर म्हणजे 10 मिनिटं 3:15 झालेले आहेत आणि आम्ही आता पुन्हा एकदा मळ्यात दिलेलो अजिबात झोपा वगैरे नाही पूर्ण आमच्या रॅपसाठी फुल स्ट्रगल चालू आहे. बाबा येतं आरामात बाबा निघलेलो दोन्ही कॅमेरे चालू रे हो हे का दोन्ही कॅमेरा चालू वांगडा बाबा हे बघ हे हा फीचर चांगला आहे बघ दोन्ही कॅमेरे पण मी वापरत नाही आपल्याला माहीतच नाही ना याच्याबद्दल. बावली घर बावली बसलेली आहे. पाठार नाही जाय कोयती हाडूची ना दोरी आहे नाही कोयती नाही अशीच द्यायची ओय, खडा ते भात का बुक बाटली आहे हा हो उडकी मारी ए बाबा त्याला ए भाई ते बघत रे जरा कांतारा पार्ट 2 तो ते सॉरी पार्ट 3 भारी भात नको भाजी चपाती भाजी वालीची भाजी गावातली वालीची भाजी कसं करूया ते ब्रो परत घे पासवर्ड डिलीट नको करू डिलीट ना खबर सिरियसली ह्यांच्याने काहीतरी हल्ला पतंग हल्ल्याने म्हणजे ह्यांच्याने पतंग हल्लेलो प्लास्टिकचं प्लास्टिकचं पतंग हल्ल्याने गुलांटे नाही खाल्ला म्हणजे झालो प्लास्टिकच्या पतंगा पतंग उडवची खुलखुल नेली यांका सोमती काय विषय नाही एन्जॉय एव्हरी मोमेंट. चल पुढचं घडी चला हे तुमचं काम दोन कसे घेतले धान
माहिती आहे सगळा चल चालू कर. आता तर वजन केलं पतंग रे चढता पण वजन नाही सारख्या चढतो रे. अरे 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 गोलेटा घेतल्या. स्टार्ट पुन्हा नाही रे. चला चला जा ब्रो मोबाईल सेफ्टी. पावसाने सगळा धुमाकूळ केलेला आहे. आमची इथे शूटिंग स्टॉप झालेली आहे. 40-50 हजार रुपयाचं नुकसान झालेलं आहे. कोण याला जबाबदार? कोण हा जबाबदार आहे या सगळ्यांना? वन विभाग वनतलावाला. आई हैराण केलंय. सगळे भिजले. फुकटची विनाकारण भिजता. कपडे घातले आई भिजता बसती. या बघ आता काटिया काढल्या आणि मरा झाले कपडे डबल. झाला बूट गेले कपडे गेले. ब्रो शिरा पडले ह्याच्यावर नाही ग्रॅब. आता मला नाही लोकांचा भात सुकत घातलेला तो. लोकांचा भात सुकत घातलेला बघलं. हनुमान जाती लोकांचा भात घेतला. ये आई कडे गेली. ये बाहेर जातोय मग भाताचं नुकसान. गो बाय खय ये अडे बाय ये गो बाय बरं ये ये बरं भाताचं नुकसान. भाताचा नुकसान बाय तुमच्या व्हिडिओ दाखवाय भाताचं नुकसान. काका बघा कसे राबतो. गोप्रो तू बस तू पहिले बस. बसता रे या फुल धर मातशें. तू क्या बाना ते आणि फोणात घालून वरती या बरे वरती जा. तू बस खांद्यावर जा. आवून तर बोली हनुमान दोघं येता आम्ही. स्टार्ट. हो बाबा तसा काय ना. बाबा पुढे बघा. सांग मरे रेडी स्टार्ट. हो बाबा तसा काय नाही. बाबा पळा. तुझ्या गोटो बापूस दाजी औषध भाऊ तुझ्या दाजी गेली ना. चला स्टार्ट नाही फक्त स्टार्ट करता येतो. चल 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 2, 3 स्टार्ट. बाप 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 हौशीचं घो माझ्या बाप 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 हौशीचं घो माझ्या. ओके इतक्या आले तर खूप बघूया झाला. बाबा चालत चालत या. बाबा पुढे बघा कॅमेराला बघा इथे. ओके आणि आधीच्या पाटल्यातला नाही रे. कॅमेरा ऍक्शन. या पाटल्यान जाऊ जोगट कर. ए राव पण जा इथल्या बाप बाप बाप. कितले म्हणटले हांव बाप बापूच मरे ते हय, ते बाप. म्हणटा मी. कधीच म्हणजे परत बाप. घे. तर मंडळीनो आमचा जो आजचा जो ब्लॉग हा थंयसरच आम्ही संपयतो. कारण आमच्या गाण्याचा शूटिंग हा स्मग स्माइलर गाण्याचं नाव काय आपल्या आवशीचं घव त्या गाणा आज संपलेला आहे शूटिंग करून. भावा विवाह सगळेजण दमलेले आहोत आणि आता आम्ही चाललो घरात. त्याच्यानंतर ह्यांच्या सुद्धा जाऊचा गोव्याक. आणि आता चहा पिणार थोड्या वेळाने. आता दुधाची चहा पाहिजे बायला. हे बघ हे बरं आहे.